स्वागत आहे तुमचा Day 17 ऑफ विंटर आर्क सिरीज. सकाळी उठून छोटे भाऊला नाश्ता बनवला आणि बाकी सर्वांना चहा बनवला. Nice. अमृतुल्य चहा. मग छोटे भावाला त्याचा नाश्ता दिला. त्यानंतर तबल्यावर थोडीशी प्रॅक्टिस केली. मग संध्याकाळच्या नाश्त्यासाठी कॉर्न सोलत होतो. त्यानंतर गेलो पूजेच्या डेकोरेशनला. तिथेच आम्ही सर्व जेवलो पण पोट भरून एकदम, आणि मग निघालो घरी जायला. तर चला, मी ब्लॉग आजचा इथेच एंड करतो. टाईम टू डू इट अगेन टुमॉरो. Peace out.